हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 17वा अध्याय श्रद्धात्रय विभाग योग, विश्वासाचे विभाग. आपण अध्याय कडे लगेच वळणार आहोत, पण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद आपण यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत आणि बोलता बोलता आपला 17वा अध्याय आला, म्हणजे आपण आपला कोर्स जवळजवळ पूर्णत्वाकडे जातो आहे. आणि त्यानंतर सर्व कृष्ण सेवकांना, की सर्व कृष्ण सेवकांमुळे त्यांनी दिलेल्या सेवेमुळे आपल्या अनेक भाषांमध्ये, विविध भाषांमध्ये हा कोर्स उत्तम पद्धतीने सुरू आहे. आणि एक नाही, दोन नाही, तर ही आपली 40वी बॅच आहे. ती सुद्धा सक्सेसफुली कंप्लीट होती आहे. तर अशा सर्व सर्व कृष्ण सेवकांना मी साष्टांग वंदन करते आणि आपण लगेच पुढे जाऊया. आपण 16व्या अध्यायात आपण काय पाहिलं, की 16व्या अध्यायामध्ये भगवंतांनी दैवी गुणांचं वर्णन केलेलं आहे, पण त्यानंतर आसुरी गुणांचं विस्तृतपणे वर्णन केलेलं आहे. आणि मग आसुरी गुण आणि राक्षसी गुण काय आहेत, आणि कलियुगामध्ये आपल्यामध्ये सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे तिन्ही गुण आहेत. आणि त्यामुळे ज्या गुणांचा प्रभाव पडाव जास्त, त्या पद्धतीने आपलं वर्तणूक, आपला व्यवहार, आपली वागणूक होऊ शकते. आणि म्हणून भगवंतांनी खूप छान पद्धतीने त्याचा फरक सांगून ठेवलेला आहे 16व्या अध्यायामध्ये, की हे ही जी वागणूक आहे हे म्हणजे दैवी गुण आहेत, आणि हे जे वागणूक आहे ते म्हणजे आसुरी गुण आहेत. की म्हणजे आपण जर 16वा अध्याय वाचला तर आपण सुद्धा आपलंच जे वागणूक आहे किंवा आपली जी जीवनशैली आहे ती कुठेतरी क्रॉस चेक करू शकतो. आणि त्यासोबत भगवंताने आपल्याला काय सांगितलं आहे, की आपल्याला जे विहित कर्म करायचं आहे, मग ते योग्य आहे अयोग्य आहे हे आपल्याला कोण सांगू शकतं? तर निश्चित आध्यात्मिक गुरु जे आहेत. पण आध्यात्मिक गुरु कसे असले पाहिजेत? जे परंपरेतून आलेले आहेत. असे आध्यात्मिक गुरु, आपण त्यांना शरण गेलं पाहिजे, त्यांना गुरु केलं पाहिजे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली हळूहळू उन्नती करून घेतली पाहिजे. त्यांनी जे आपल्याला साधना दिलेली आहे किंवा सांगत आहेत, तर त्याचं आपण पालन केलं पाहिजे. आणि लगेच आपण 17व्या अध्यायाकडे वळणार आहोत. 17व्या अध्यायामध्ये आपण आजचा जो आहे तो श्रद्धात्रय विभाग योग. त्याच्यामध्ये भगवंतांना अर्जुनाने परत काही प्रश्न विचारलेले आहेत. उपासनेबद्दल चौकशी केलेली आहे. आणि आतापर्यंत आता आपल्याला माहितीच आहे, की अर्जुनाने प्रश्न विचारावे आणि भगवंतांनी भरभरून उत्तरं द्यावी. तसं आजच्या अध्यायातही भगवंतांनी भरभरून उत्तरं दिलेली आहेत. की भगवंतांनी अर्जुनाने उपासनेचा प्रश्न विचारला, पण भगवंतांनी श्रद्धा, आपली श्रद्धा कशी असते ती 3 प्रकारात मोडते. मग ती त्या पद्धतीने आपली उपासना ठरते. मग 3 प्रकारचे पदार्थ, यज्ञ 3 प्रकारात मोडतं, दान 3 प्रकारात मोडतं, तपस्या 3 प्रकारात मोडते. हे सगळंच त्यांनी विस्तृतपणे वर्णन केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी ओम तत्सत ह्या आपल्याला, आपण जे काही कर्म करतो आहोत, विहित कर्म आपल्याला जी करायला सांगितलेली आहेत, दान असेल, त्याग असेल, तपस्या असेल, तर ते करायला आपल्याला आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम तत् या या शब्दांचा, या मंत्रांचा अर्थ काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. आणि मग आपण लगेच सुरुवात करतो आहोत. आजच्या अर्जुनाचा प्रश्न काय आहे? अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, जी माणसं शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवादिकांचे पूजन करतात, त्यांची मग स्थिती कोणती? सात्विकी, राजसी का तामसी? मग भगवंत म्हणत आहेत, जे शास्त्रविधीला सोडून किंवा धर्म म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची पूजा अर्चा होते. आता आपल्याला माहिती आहे, आपल्या आजूबाजूला इतके जण इतक्या वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकाची पूजा अर्चा वेगळी असते. आपल्या आजूबाजूला वेगवेगळे धर्म आहेत, वेगवेगळे पंथ आहेत. आणि जो तो प्रत्येकाची पूजा करायची पद्धत वेगळी आहे. आणि म्हणून अर्जुनाने प्रश्न विचारला आहे, किंवा अर्जुनाने कदाचित आताचा हा काळ लक्षात घेऊन किंवा आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करणारा हा प्रश्न आहे, की आपण जी पूजा विधी करतो, आपण जी उपासना करतो, ती सात्विकी आहे, राजसी आहे का तामसी आहे? आणि त्याच्यावर लगेच भगवंत उत्तर देत आहेत. श्री भगवान वाच, त्रिविधा भवती श्रद्धा, देहिनां सा स्वभावजा, सात्विकी राजसी च एव, तामसी चेती ताम शृणु. आता तू माझ्याकडनं ऐक, असं भगवंत म्हणत आहेत.
आणि ते म्हणत आहेत की 3 प्रकारची श्रद्धा आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्यांची ती शास्त्रीय संस्कार नसलेली, केवळ स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा, सात्विकी, राजसी, तामसी अशा 3 प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडनं ऐक. म्हणजे इथे भगवंत म्हणत आहेत, की आपल्याला आपण कालच आपण पाहिलं की नाही, की आपल्या मनचित्त बुद्धी अहंकार आपल्याला मनावर आपण काय संस्कार केलेले आहेत किंवा कुठल्या गुणाचा प्रभाव पडावा जास्त आहे आणि त्यामुळे आपली ही श्रद्धा सुद्धा तशीच आहे, की कुठल्या गुणाचा प्रभाव पडावा आपल्यावर जास्त आहे आणि त्या पद्धतीची आपली श्रद्धा असते. श्रद्धा म्हणजे विश्वास. आपला भगवंतावर विश्वास किती आहे, कमी आहे, जास्त आहे. त्या विश्वासाचं पर्यावसान म्हणजे काय? प्रेमभाव, प्रेम भक्ती आणि तीच एक उच्चतम अशी स्थिती आहे, की जिथे आपल्याला आत्मसाक्षात्कार होणार आहे. अनन्य भक्तीद्वारे आपण भगवंताचं आपल्याला दर्शन होणार आहे. आपल्याला वैकुंठ धामापर्यंत आपण पोहोचणार आहोत. पण ती स्थिती गाठण्यासाठी आपल्याला तो विश्वास, ती श्रद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे इथे भगवंत म्हणत आहेत, की आपण आपला आत्मा हा मुक्त नाही आहे, बद्ध आत्मा आहे. आणि मग आपल्या प्रत्येकामध्ये कुठल्या गुणाचा प्रभाव पडावा जास्त आहे. मग सात्विकी गुणांचा प्रभाव पडावा जास्त असेल, राजसी गुणाचा, तामसी गुणाचा, तर तशा पद्धतीची आपली उपासना असते. मग कामी जे राजसी जे आहेत मुळात तामसी लोकांवर भगवंताची श्रद्धा, विश्वासच नसतो. त्यामुळे ते तिथेच कट होतात. पण जे राजसी जे असतात, की ते कुठल्यातरी इच्छेने, आकांक्षा, इच्छा, अपेक्षेने भगवंताची आराधना, उपासना करतात. अशी ती सकाम भक्ती करतात. त्यामुळे त्यांचा विश्वास सुद्धा तेवढाच असतो, की हे काहीतरी माझं काम करून देणार आहे. हे एक शक्ती आहे. हे एक हे परमात्मा हे माझं काम करून देणार आहेत आणि त्याच्या बदल्यात मला ही भक्ती करायची आहे, ही उपासना करायची आहे. अशा पद्धतीचं त्यांची ती श्रद्धा, तो विश्वास असतो. असे लोकं जे आहेत ते सकाम कर्मी, कामी लोकं आहेत. तुमच्यातला सात्विक भाव हळू-हळू जसा वाढत जातो, तशी तुमच्यातली आसक्ती, उत्कंठा वाढत जाते, की अरे हा शास्त्रात का लिहिलंय? भगवद्गीतेत का लिहिलंय? भागवतामध्ये काय सांगताहेत? मग आपण हा श्लोक ऐकूया का? याचं निरूपण कोणी काय सांगितलेलं आहे? भगवंतांनी हे आपण जास्तीत जास्त आपल्यामधली ती जिज्ञासा जी आहे, ती जिज्ञासू वृत्ती, की ते जास्तीत जास्त आपण माहिती संकलन करायची आपण तयारी ठेवतो आणि आपल्याला आपण ती तशा पद्धतीने ती माहिती संकलित करतो. तर असे जे आहे आणि हे माहिती आहे, की हे जेव्हा आपण करू, तेव्हा आपल्याला मुक्ती मिळणार आहे. म्हणजे मुक्ती मिळण्यासाठी, वैकुंठ धाम मिळण्यासाठी, की आपल्यातला जो सात्विक गुण जो आहे तो कार्यशील होतो आणि आपण हळू ज्ञान वाढवत जातो, उपासना करत जातो. तर असे जे आहेत हे ज्ञानी आहेत. आणि पण ज्ञानी जो आहे तो भक्त असतोच असं नाही. जो तुमच्यामधला शुद्ध सात्विक भाव, शुद्ध म्हणजे इतकं शुद्ध ना की आपण त्याचं वर्णन नाही करू शकत. फार तर आपण त्या वॉशिंग पावडरची जी सफेदी की चमकार वगैरे असे त्या ॲडव्हर्टाइज बघतो की नाही, जिथं बारीकसा स्पॉट, डॉट सुद्धा नसतो. तर इतकं शुद्ध आणि स्वच्छ की असा जो की तिथे कुठलाही किंतु परंतु नाही. फक्त मी आणि माझा परमेश्वर, माझा भक्त. अ, मी एक भक्त आहे, की माझा स्थायी भाव जो आहे, की त्याची सेवा करणं, त्याची भक्ती करणं आणि तो परमपिता परमेश्वर आहे, की त्याच्याशिवाय दुसरं कोणी नाहीच आणि मला जशी जमेल त्या पद्धतीने मला सेवा करायची आहे. हे जे आहे मग कदाचित माझ्याकडे ज्ञान असेल, नसेल मला माहीत नाही. त्याच्यासाठी आपण गोपिकांचं उदाहरण पाहिलेलं आहे, गोकुळवासियांचं उदाहरण पाहिलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्ही 10व्या अध्यायामध्ये तुम्हाला माताजींनी गोष्ट सांगितली असेल तो चप्पल शिवणारा चांभार आणि ब्राह्मण, पुजारी ब्राह्मण आणि नारद मुनींची ती गोष्ट सांगितली असेल. तर हे जे सगळं आहे, की तर हे भक्त हा असा आहे, की त्यांना फक्त भगवंताची सेवा, भगवंताची उपासना आणि मी आणि भगवंत बाकी दुसरं काहीही नाही. तर असा हा शुद्ध सात्विक भाव. तर ही भक्ती मार्गावर, आध्यात्मिक मार्गामध्ये आपली जेव्हा प्रगती होते आणि प्रगती सुद्धा कशी, की आपण 0 to 100 मध्ये ऑलमोस्ट आपण 50-60% आपण जेव्हा वर जातो, हळू अजून पुढे जातो, तशी आपल्यातला तो भाव, सत्वशील भाव जो आहे, आपल्यातली अनर्थ निवृत्ती, एक गोष्टी आपण
पार पडत जातो, एका गोष्टींवर नियंत्रण करत जातो आणि भगवंत आणि आपल्यामध्ये कुठलंही कोश नाही, कुठलंही मोह माया नाही. तर हे जे आहे ही हा श्रद्धा, ही विश्वास आणि याचं पर्यावसन काय? प्रेमभाव, प्रेम भक्तीमध्ये होतं तो आणि त्याला भक्त असं म्हणतात. आता जर मी कोणी आपल्याला जर कोणी आपण म्हटलं की आपण भक्त आहोत, तर नव्हे. आपण सेवक आहोत. आपण प्रयत्न करतो आहोत. आपण फार फार तर कामी किंवा ज्ञानी आपण अजून आपल्यामधले आपण सामान्य आहोत आणि जो हळू पुढे जातो, तो शुद्ध सात्विक भाव ज्याच्यामध्ये निर्माण होतो, तो भक्त आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत. श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्रद्ध स एव स. हरे कृष्ण माताजी वाचताय? हरे कृष्ण. हे भारता अर्थात भरतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्याच्या अंतःकरणात असते. हा पुरुष श्रद्धामय आहे. म्हणून जो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप आहे. हरे कृष्णा. मग आता इथे बघा की भगवंताने सांगितलं आहे की आता आपण जसं पाहिलं तसं की आपल्या अंतःकरणामध्ये जी जी भावना जागृत होते तशा पद्धतीने आपले जो विश्वास जो आहे तो श्रद्धा त्या पद्धतीची आपली ही भक्ती आहे. तर तुमच्यामध्ये सात्विक भावना जर जास्त असतील, सात्विक भाव वाढत असेल, तर तशा पद्धतीची तुमची श्रद्धा आहे, तशा पद्धतीची तुमची भक्ती आहे. म्हणजे त्या पद्धतीमध्ये ते मोडतो आहे. मग ती राजसी आणि तामसी आणि ह्या तिन्ही गुणांमध्ये आपली श्रद्धा भक्ती आहे. जसा आपला भाव तसा देव. अशा पद्धतीने भगवंताने तिथे वर्णन केलेलं आहे. आता आपण पुढे बघूया. यजन्ते सात्विका देवान्यक्षर रक्षांसी राजसा प्रेतान भूतगणां च अन्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी माझा आवाज येत नाही का? हा येतोय. थोडा इंटरनेट इश्यू आहे ना त्यामुळे. हा हा. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवांची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची तसेच इतर तामसिक माणसे असतात. ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे भगवंताने सांगितलं आहे सात्विक माणसं जी आहेत म्हणजे जे ज्यांच्यातला सात्विक गुण जो आहे जो वाढीस लागलेला आहे किंवा सात्विक गुणांचा प्रभाव पडावा जास्त आहे ती देवतांची पूजा करतात आणि जी मग देवतांची प्रतिदेवतांची पूजा करतात आणि राजसिक माणसं जी आहेत ती यक्ष राक्षसांची पूजा करतात. तामसिक माणसं जी आहेत त्याला आपण ब्लॅक मॅजिक वगैरे म्हणतो तशी भूतप्रेतांची पूजा करते. म्हणजे जसा तुमचा भाव त्या पद्धतीने जशी तुमच्या विचार तसा तुमच्या कुठल्या गुणाचा प्रभाव तुमच्यावर जास्त आहे, कुठला गुण प्रभावी होतो आहे तुमच्यावर, तशा पद्धतीने तुम्ही त्या त्या देवाला किंवा त्या त्या व्यक्तीला तुम्ही देवत्व देतात आणि तुम्हाला म्हणजे प्रभुपाद यांनी त्यांच्या तात्पर्यामध्ये दिलं होतं की बेंगॉलमध्ये एका माणसाने हिटलरचं मंदिर बांधलेलं आहे. कारण की तो एक व्यापारी होता आणि त्याने त्याच्याकडनं म्हणजे जेव्हा हिटलरचा म्हणजे जेव्हा तो 1940चा जो काल होता त्या कालखंडामध्ये हिटलरने त्याच्याकडनं बऱ्याचशा गोष्टी विकत घेतल्या होत्या आणि त्याच्या व्यापाराला भरपूर फायदा झाला होता. तो खूप श्रीमंत झाला होता. खूप मोठा फायदा झाला होता आणि ते म्हणून त्याने हिटलरला देव मानलं होतं आणि त्या हिटलरचं त्याने मंदिर बांधलं होतं. म्हणजे जसा तुमचा भाव त्या पद्धतीने तुमची श्रद्धा आणि अशा मग तुम्ही कोणालाही देवत्व प्राप्त करून देतात किंवा त्याचं मंदिर काय बांधतात वगैरे. तर हे एक सांगायचा मुद्दा असा की तुमच्यामध्ये जर सात्विक भाव असेल तर तुम्ही निश्चित देवांचीच पूजा करणार. राजसिक वृत्तीचे असतील तर तुम्ही यक्ष कुबेरांची पूजा करणार कारण की तुम्ही त्यांच्याकडनं तुम्हाला काहीतरी इच्छा आकांक्षा पूर्ण करून घ्यायच्या आहेत म्हणून. तामसिक माणसं जी आहेत ती आपण ज्याला काळे जादू किंवा ब्लॅक मॅजिक म्हणतो अशा पद्धतीने ते भूतगणांची भूतप्रेतांची पूजा करतात. आता आपण तपस्येकडे वळणार आहोत. हरे कृष्ण माताजी.
बरं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण वाचताय का? माझ्या मोबाईल मध्ये थोडा आवाज कमी येते हरे माताजी. कृष्ण हा वाचा वाचा. हरे कृष्ण हा. माताजी मला आवाज येतोय का? हरे कृष्ण. हो हो येतोय येतोय येतोय. पण आता येतच नाहीये माताजी. वर्षा माताजी तुम्ही वाचताय का? हो हो. वाचा वाचा. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेले नाही ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कंठतेने प्रवृत्त होतात आणि जे आपल्या शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता तपस्येचे प्रकार आपण बघणार आहोत. तर जी कठोर तपस्या, आता आपल्याला ह्या वेगवेगळे चित्र दिसत आहेत बरोबर. तर ह्या चित्रांमध्ये मला बघा की आता ह्या पहिल्या चित्रात तुम्हाला दिसत आहे त्यांनी त्यांचं डोकं जमिनीमध्ये घातलेलं आहे. आता ही रावणाने ही तपश्चर्या केली होती की त्याने पर्वत उचलून धरला होता अनेक वर्ष. वेगवेगळ्या पद्धतीच्या ह्या तपस्या आहेत, तपश्चर्या आहेत. पण अशी ही तपश्चर्या किंवा तपस्या कुठल्याही शास्त्रामध्ये, कुठल्याही पुराणांमध्ये सांगितलेली नाही की ज्याच्यामुळे आपल्या शरीराला तर होतोच, पण आपल्या शारीरिक अवयवांबरोबर आपल्या आत्म्याला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आत्म्याबरोबर आपल्या अंतरंगात परमात्मा स्थित आहे त्याचीच तपश्चर्या करायची, त्याचंच पूजन अर्चन करायचं आणि त्यालाच त्रास द्यायचा, हे कसं शक्य आहे? त्यामुळे हे सगळं जे आहे हे की त्याला कुठेतरी त्यांनाही त्रास होतो अशा कठोर तपश्चर्याचा. त्यामुळे ही शास्त्रांमध्ये सांगितलेली नाही. याच्यामुळे उलट काय होतं आहे की आपल्यातला अहंकार, अभिमान बळावतो आहे. रावणाने तपश्चर्या केली, हजारो वर्ष तपश्चर्या केली, पण त्याच्यातला अहंकार बळावला. हो की नाही? की मी कोणीतरी श्रेष्ठ आहे, मी काहीही मिळवू शकतो. मी तिन्ही लोकांनी भगवान श्रीकृष्ण किंवा नारायण यांचं त्यांनी परमात्मा जे आहेत तेच नाकारलं, त्यांचं स्वामित्वच त्यांनी नाकारलं आणि त्यांना की मीच तिन्ही लोकांचा स्वामी आहे आणि मी काहीही करू शकतो, अशा पद्धतीची धारणा त्यांच्या मनात निर्माण झाली होती. तर याच्यामुळे अशा उपासनेमुळे केवळ आणि केवळ अशा तपश्चर्येमुळे केवळ आणि केवळ अहंकार आणि वासना, आसक्ती तयार होतात. आता तप आणि म्हणजे काय? तर एखादी गोष्ट आपण जेव्हा सातत्याने करतो, वर्षानुवर्ष म्हणजे सुरुवात करताना आपण 1 दिवस केली, एकाचे 8 दिवस, 8चे महिना झाला, वर्ष झालं. वर्षाचं असं आपण जेव्हा अनेक वर्ष करतो, तेव्हा ती तपश्चर्या होते किंवा तिचा तप होतो. मग साधी गोष्ट आहे की तुम्ही जर ठरवलं की मी उद्यापासून रोज सकाळी उठणार आणि मी मंगल आरती अटेंड करणार, जी 4:30 वाजता होते. तर त्या कुठल्याही इस्कॉनच्या मंदिरामध्ये मंगल आरती असते. तर ती मी रोज 4:30 वाजता अटेंड करणार, रोज सकाळी उठून. तर हे तुम्ही जर रोज सातत्याने केलं, तर ही सुद्धा एक प्रकारची तपश्चर्याच आहे. तर तपश्चर्या काय आहे, की तुम्ही एखादी गोष्ट सातत्याने जेव्हा करतात, ती तपश्चर्या आहे, ती तपस्या आहे. पण हे अशा चुकीच्या पद्धतीने करणं, याच्यामुळे केवळ आणि केवळ आपल्यामधली आसुरी प्रवृत्ती जी आहे, तीच जागृत होणार आहे. मग आता भगवंत म्हणत आहेत, की आहाराचे सुद्धा त्यांनी प्रकार सांगितलेले आहेत. मग त्याच्यात काय म्हणत आहेत? माताजी वाचता आहे? हो माताजी वाचते. हरे कृष्ण. भोजनही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप व दानही 3 प्रकारचे आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे, रसयुक्त, स्थिर राहणारे, स्वभावतः मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी माणसांना आवडतात. ते जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंध येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच ते अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे काय सांगता आहेत बघा, की आपण जे अन्न ग्रहण करतो त्याच्यात सुद्धा 3 प्रकार आहेत. म्हणजे आपल्या रोजची दिनचर्या जी आहे तर ती सुद्धा राजसी, तामसी आणि सात्विकी या पद्धतीने मोडते.
मग आपण आता भोजनामध्ये काय आहे तर हो भोजनामध्ये सुद्धा आहे आणि भगवंताने उत्तम पद्धतीने ते आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की आपण जे ती भोजन करतो आहे तर याच्यामधलं आपण सात्विकी भोजन आपण शुद्ध सात्विक आहार म्हणतो बघा की जो आपल्याला नैवेद्य आपण शुद्ध सात्विक आहाराचा नैवेद्य दाखवतो किंवा शुद्ध सात्विक आपण आहार ग्रहण केला तर निश्चितच आपलं आरोग्य वाढतं आरोग्य लाभतं आपल्याला आपण म्हणतो की नाही मग आयुष्य बुद्धी बळ आरोग्य सुख म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला आयुष्य जे आहे ते आपलं निरोगी असणार आहे आपल्या बुद्धी जी आहे की आपण जर शुद्ध सात्विक आहार ग्रहण केला आपण पाहिलेला आहे आहार शुद्ध सत्व शुद्धी हो की नाही सत्व शुद्ध जेव्हा आपल्या सात्विक आपण आहार ग्रहण करतो तेव्हा आपलं जे आहे की आपल्या बुद्धीमध्ये जे आहे ते अशा ज्या सात्विक उती किंवा सात्विक विचार तयार होतात सत्वशुद्ध विचार शुद्धी हो की नाही तर विचार सात्विक विचार तयार होतात मग ते विचार कसे असतील की आपल्याला भगवंताचा आपण एखादं ग्रंथ किंवा एखादं पुराण त्यांच्या वाचण्याची इच्छा होते किंवा आपल्याला नामजप करायची इच्छा होते किंवा ज्ञान काय आहे हे जाणून घेण्याची इच्छा होते तर हे सगळं काय आहे जेव्हा आपण सात्विक आहार घेतो तेव्हा निश्चितच आपलं आरोग्य निरोगी राहतं शारीरिक आरोग्य निरोगी राहतं त्याच्यानंतर आपले विचार सुद्धा जे आहे वैचारिक आरोग्य आहे ते सुद्धा सुदृढ बनतं आपल्याला आणि जेव्हा जिथे वैचारिक आरोग्य सुदृढ आहे तिथं समाधान आहे तिथं सुख आहे आणि निश्चितच आपण अशामुळे आपण सात्विक आहार ग्रहण केला तर आपण दिवसभर एनर्जेटिक राहतो उत्साही राहतो तर हे जे सात्विक आहार सात्विक लोक जे आहेत सात्विक विचारांचे ते सात्विक आहार ग्रहण करतात त्यांना तेच आवडतं आता राजसी लोकांना काय आवडतं मस्त खाली बाहेर पडलो आहे छान आणि आता बघा आमच्या इथे तेवढा पाऊस पडतोय तुमच्याकडे पण कदाचित पडत असेल चला खाली उतरलो मस्त वडापावचा वास येतोय गरम गरम कांदा भजी आहे वडापाव आहे म्हणजे असं काहीतरी कडू आंबट खारट अति गरम गरम असं वाफळलेलं अन्न खाणं किंवा खूप तिखट चमचमीत ज्याच्यामुळे ऍसिडिटी होते आहे जळजळ होते आहे आणि मग असं जेव्हा आपण असं खूप गरमागरम चमचमीत असं खाल्लं की शेवटी ऍसिडिटी होणार ऍसिडिटी म्हणजे तुम्हाला फक्त आपल्या ह्या इंद्रिय म्हणजे आपली ही जी जीभ जी आहे एवढ्या पोटभर इंद्रियासाठी आपण संपूर्ण शरीराकडे दुर्लक्ष करतो आहोत आणि त्याच्यामुळे आपल्याला ऍसिडिटी वाढते आहे डोकं दुखणार झोप येणार नाही असे वेगवेगळे अजून त्याच्यातनं आजार उद्भवत राहतील पण आपण त्याचा विचार करत नाही आणि आपण काय करतो की आपण फक्त इंद्रिय तृप्तीचा विचार करतो आणि मग ते कडू आंबट गोड खारट तिखट असं जळजळणारं असं जे पदार्थ आपण ग्रहण करतो अरबट चरबट खातो की जे शरीराला अपायकारक असले तरी चालतील पण चव मात्र फार सुंदर देत आहे छान वाटतं आहे बरं वाटतं आहे असं आपण म्हणतो आणि जे आपण ते अन्न ग्रहण करतो हे राजसी पद्धतीचं अन्न आहे आणि तामसी लोकांचा आपण काय विचारच करू शकत नाही तर त्यांची भोजन घेण्याची पद्धत कच्च रस नसलेलं मांसाहार जे करतात दुर्गंधी येणारं शिळ उष्ट कसंही कुठल्याही पद्धतीचं ते अन्न ग्रहण करू शकतात जे अपवित्र आहे असं सगळं अन्न जे आहे ते तामसी लोक ग्रहण करतात हे ते तामसी प्रवृत्तीमध्ये आणि मग तसे विचारही तसेच होतात ना आपण जेव्हा मांसाहार आपण करतो आहोत म्हणजे आपले विचारही तशाच पद्धतीचे आपले विचार आणि कृती आपली होते आणि आता आपल्याला यज्ञाचे 3 प्रकार बघायचे आहेत मग आता मला सांगा आता हे आपल्याला माहिती आहे तर आता मला कोणीही उत्तर द्या की आपल्याला कलियुगामध्ये आपण आहोत मग कलियुगातला यज्ञ कर्म कुठला आहे हरे कृष्ण कोण सांगणार एकेकाने सांगा हा हरे कृष्ण वर्षा माताजी भगवंतांचं नामस्मरण अच्छा आणि वसुधा माताजी तुम्ही नाम जप हा खूप छान म्हणजे कलियुगामध्ये आपल्याला यज्ञ कर्म कुठला सांगितलेला आहे तर कलियुगामध्ये आपल्याला नामस्मरण करायचं नामजप हा सांगितलेला आहे मग त्याचे सुद्धा 3 प्रकार भगवंतांनी आपल्याला इथे सांगून ठेवलेले आहेत तर आपण ते बघणार आहोत तर 1 मिनिट हा हरे कृष्णा पूजा माताजी
हरे कृष्ण माताजी. चालू हरे आहे ना कृ- अध्याय? हो, येस येस. अध्याय सुरू आहे. मग तुम्ही हो. बोलत असाल तर मग मी पॉज करते, कारण की अजून थोडा वेळ लागेल. चालेल का 1-2 मिनिटं बोलले तर? हो हो, निश्चित निश्चित. हा अ, ठीक हा आहे. हा सॉरी माताजी तुम्हाला नाही, डिस्टर्ब केलं. काहीच हरकत नाही माताजी. हा, ओके ओके. हरे कृष्ण. हरे कृष्णा सगळ्यांना. आपण आपल्या अध्यायाला पुढे सुरुवात करूया. आणि मग अध्याय संपल्यानंतर आपण पुन्हा या माताजींनी जो विषय मांडला आहे आपण त्याच्यावर एक 5 मिनिटं चर्चा करूया. ठीक आहे. आता मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की आपल्याला कलियुगामधला यज्ञ कर्म काय सांगितलं आहे, आणि वसुधा माताजी आणि वर्षा माताजींनी खूप अचूक आणि छान उत्तर दिलं आहे की आपल्याला नामजप किंवा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा 16 मंत्र जो आहे चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला सांगितलेला आहे. आणि प्रभुपाद यांनी, शील प्रभुपाद यांनी आपल्याला तो 16 वेळा म्हणायला सांगितलेला आहे. मग तो मंत्र म्हणताना, तो जप म्हणताना मग तो कसा, मग त्याच्यामध्ये पण 3 प्रकार आहेत. मग एक आहे सात्विक यज्ञ. मग सात्विक यज्ञ म्हणजे काय, की हे आपलं विहित कर्म आहे आणि त्यामुळे हे न चुकता रोज करणं गरजेचं आहे. आपण भगवंताचा अंश आहोत आणि आपला नित्य स्वभाव अध्यात्म असा आहे, भगवंताची सेवा करणं असं आहे, भगवंताची भक्ती करणं असं आहे. आणि त्यामुळे आपलं हे आद्य कर्म आहे, इति कर्म आहे, विहित कर्म आहे. मनुष्य जन्माला आपण आलेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला रोज न चुकता माळ जप करायचा आहे. तर ह्या विचाराने जेव्हा आपण तो यज्ञ करतो, तो जेव्हा माळ हातात घेतो आणि तो नामजप करायला सुरुवात करतो, आणि त्याही पलीकडे जाऊन आपण जेव्हा तो नामजप करताना की मी हा जप एक भगवंताच्या आनंदासाठी करतो आहे आणि त्याच्या बदल्यात मला कुठलंही फळ नको आहे, मला कुठल्याही फळाची अपेक्षा नाही करायची, त्या फळाचा त्याग करायचा आहे, ह्या विचाराने करतो, तेव्हा तो यज्ञ, तो जप होतो सात्विक यज्ञ असा होतो. आणि मग पुन्हा तेच की आपण तोच यज्ञ, वेगवेगळे पूजा विधी जे असतील, यज्ञ कर्म जे असतील, ते कुठल्या तरी फळाची इच्छा, आकांक्षा आपण मनात धरून जेव्हा करतो, तेव्हा तो राजसी यज्ञ ठरतो. आणि कुठल्याही शास्त्रांमध्ये जे मान्य नाही किंवा शास्त्रांमध्ये नमूद केलेलं नाही, असं शास्त्रविधीला सोडून अन्नदान न करता, मंत्रांशिवाय दक्षिणा न देता, श्रद्धा न ठेवता, विश्वास नाही आहे, पण केवळ आणि केवळ आपलं सामर्थ्य काहीतरी प्रस्तुत करण्यासाठी जो यज्ञ केला जातो, त्याला तामसिक यज्ञ असं म्हणतात. म्हणजे त्याच्यातही प्रकार आहेत. इथे राजसी यज्ञ काय आहे, की तुम्ही कुठल्यातरी फळाची अपेक्षा करून करता आहात. तामसी यज्ञामध्ये तुम्ही कुठल्याही शास्त्राला धरून ते करत नाही आहात. पण सात्विक यज्ञ कसा आहे, जिथे तुम्ही भगवंताच्या आनंदासाठी करता आहात. आणि मग तपाचे सुद्धा 3 प्रकार आहेत. देव द्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसा च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण. वाचताय माताजी? हो माताजी. हरे कृष्ण. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता शारीरिक, आपल्या शरीराचा तप, शारीरिक तप. तपाचेही 3 प्रकार आहेत. मग पहिला शारीरिक तप आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे. आपल्या वागण्या बोलण्यामध्ये एक सरळपणा, शुद्ध सात्विकपणा असला पाहिजे, ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. नाहीतर आपण वागतोय, काही कृती एक आहे आणि मनामध्ये काहीतरी वेगळाच विचार सुरू आहे, नाही. आपल्या कुठल्याही आपण आपल्या याच्यात सांगितलं, आपण परवाच्याच आपण अध्यायामध्ये ज्ञानी या डेफिनेशन मध्ये आपण बघितलं असेल की आपल्याला शत्रूला सुद्धा आपल्यातला सरळपणा जाणवला पाहिजे, इतकं सरळ आणि प्रामाणिक असं आपलं वागणं असलं पाहिजे. आपण अहिंसा केली, परमो धर्म अशा पद्धतीने आपण अहिंसेचं हे केलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण ब्रह्मचर्य सांभाळलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपल्या समोर आपले गुरुजन असतील, त्याच्यानंतर कोणी ज्ञानी पुरुष असेल, सत्पुरुष असेल, संत पुरुष असतील, त्याच्यानंतर ब्राह्मण जन असतील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देवतांची आपण पूजा अर्चा केली पाहिजे आणि त्यांना साष्टांग नमन केलं पाहिजे. तर साष्टांग नमन आणि पंचांग नमन, तर पुरुषांसाठी साष्टांग नमस्कार जो तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसतो आहे, आणि स्त्रियांसाठी
पंचांग नमस्कार आपल्याला आपण जेव्हा लेव्हल 2 च्या टप्प्यावर जाऊ तिथं आपल्याला भक्ती सदाचार याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत आणि त्या आपल्याला शिकवल्या जातात तिथे की आपण पूजा नमस्कार करायचा मग तो नमस्कार कसा करायचा कारण तो पण एक शारीरिक तप आहे आणि त्यामुळे तो तशाच पद्धतीने झाला पाहिजे तर त्याचे आपल्याला प्रॉपर शिक्षण म्हणजे किंवा आपल्याला तिथे ते सांगितलं जातं लेव्हल 2 मध्ये भक्ती सदाचार मध्ये आता आपण पुढे बघूया की आपल्याला शारीरिक तप झाला आता दुसऱ्या प्रकारचा तप जो आहे तो वाणीचा वाणी म्हणजे वाचा त्याचा तप तर अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रिय हितम च यत् स्वाध्याय अभ्यासनम च एव वाङ्मयम तप उच्यते हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी. जे दुसऱ्याला न बोचणारे प्रिय हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते तसेच वेदशास्त्रांचे पठण व परमेश्वराचे नाम जपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण मग आता इथे आपल्याला सांगितलेलं आहे की वाणीचा वाणी म्हणजे वाचा म्हणजे आपण जे बोलतो तर तो सुद्धा ही सुद्धा आपलं एक इंद्रिय आहे की नाही मग आपण बोलताना कसं बोललं पाहिजे तर त्याचा फार प्रभाव आणि आपल्या कर्मावर पडत असतो म्हणजे आपल्याला दुसऱ्याला हितकारक किंवा दुसऱ्या असेल असंच बोललं गेलं पाहिजे नाही तर काय होतं की दुसऱ्याला प्रिय दुसऱ्याचं हित साधणारच बोललं गेलं पाहिजे नाही दुसऱ्याला अहित दुसऱ्याचं अहित काहीतरी आपण करतो आहोत किंवा त्याला बोचणारं त्याच्यामुळे त्याला त्रास होणारं असं आपल्याकडनं बोललं गेलं नाही पाहिजे आणि मग त्यापेक्षा सोपं काय आहे भगवंतांनी सांगितलेलं आहे तुम्ही सरळ वेदशास्त्रांचं पठण करायला सुरुवात करा तो सुद्धा वाणीचा तप आहे तुमची वाणी शुद्ध होईल सात्विक होईल तुम्ही नामजप करा मोठ्या मोठ्याने नामजप करा आजच आता माताजीने आपल्याला हरिदास ठाकूर यांचं आपल्याला उदाहरण दिलं हरिदास ठाकूर जे होते आपण त्यांची गोष्ट ऐकलेली आहे मोठ्याने नामजप करायचा त्याचा फायदा काय झाला की अनेक तिथे त्यांच्या आजूबाजूला असलेल्या अनेक लोकांना त्याचा फायदा झाला कारण की त्यांच्यातली शुद्ध सात्विक भाव वाढत गेला पण ती जी वेश्यास्त्री होती ते तिचं वैष्णवीमध्ये रूपांतर करण्याचं किंवा वैष्णवी होण्याचं जे हे आहे की हा बदल कोणामुळे घडला की हरिदास ठाकूर यांच्या त्या नामाची जी ते नामजप करत होते आणि त्या नामाची जी शक्ती जी आहे मोठमोठ्याने नामजप करत होते आणि म्हणून इथे सांगता आहेत की आपण आपला नामजप जो आहे आपल्या वाणीने आपण नामजप करणं शास्त्रांचं पठण करणं अशा पद्धतीने आपण वाणीचा तप करू शकतो आणि आपल्यातला शुद्ध सात्विक भाव वाढवू शकतो त्याच्यानंतर आपलं मन मन किती चंचल आहे हे आपल्याला माहिती आहे 9 लाख माइल्स पर सेकंद एवढा त्या मनाचा आपल्या काय म्हणू शकतो वेग आहे मग त्याची तपस्या म्हणजे काय तर शांतता साधेपणा गुरुत्वाकर्षण आत्मनियंत्रण आणि विचारांची शुद्धता ही मनाची तपस्या आहे म्हणजे बघा की आपलं मन कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्विग्न होता कामा नये शांत साध की कुठल्याही गोष्टींनी आकर्षण निर्माण नाही झालं पाहिजे आसक्ती फक्त त्या भगवंताची बाकी कोणाचीही नाही आपल्यावर नियंत्रण असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मनामध्ये शुद्ध सात्विक विचारच आले पाहिजेत इतर कुठलाही विचार आपल्या मनामध्ये येता कामा नये आणि ही मनाची तपस्या आहे आणि आपल्याला व्यासमुनींची गोष्ट आपल्याला शुकदेव गोस्वामींची गोष्ट आपल्याला माहिती आहे की त्या मातेच्या गर्भामध्ये 16 वर्ष होते आपण आणि जेव्हा त्यांचा भगवंतांची त्यांनी त्या प्रार्थना केली त्या मातेने आणि भगवान श्रीकृष्ण साक्षात तिथे आले आणि त्यांनी त्या शुकदेव गोस्वामींना सांगितलं की तुला ह्या भौतिक सृष्टीचा किंवा प्रकृतीचा कुठलाही प्रभाव पडा होणार नाही तू माझाच निरंतर सेवक राहशील भक्त राहशील आणि तेव्हा त्या शाश्वतीने ते त्या मातेच्या गर्भातून बाहेर आले पण बाहेर आल्यानंतर त्यांनी त्यांच्या मातेकडे किंवा माझे वडील कोण आहेत माझी आई कोण आहे त्यांच्याकडे जराही वळून बघितलं नाही आणि ते तिकडनं तात्काळ पळत सुटले बाहेर पडले आणि त्यांच्या मागे व्यासमुनी बाहेर पडले की अरे की त्यांना हाक मारत होते पण त्यांनी त्यांच्याकडे लक्ष न देता तिकडनं बाहेर परत सुटले जंगलातून जात असताना तिथे एक तलाव लागला त्या तलावामध्ये अनेक स्त्रिया स्नान करत होत्या
पण जेव्हा शुकदेव गोस्वामी जेव्हा त्यांच्या बाजूने गेले, त्यांच्यामध्ये इतकं शुद्ध सात्विकपणा होता, की बाजूने आपल्या कोणी गेलं आहे की काय, इतकी शुद्धता, इतकी हे की ते होते की त्यामुळे त्यांना त्या स्त्रियांनाही काही वाटलं नाही आणि त्यांचं तर त्यांच्याकडे लक्षच गेलं नाही आणि तिकडनं ते पुढे गेले. पण जेव्हा व्यासमुनी तिकडे आले, व्यासमुनी हे ऋषी जरी असले तरी ते गृहस्थाश्रमी होते आणि त्यामुळे त्या स्त्रियांनी तिथे जेव्हा स्नान करत होत्या, की त्यांना जाणवलं की इकडनं कोणतरी जातं आहे. त्यांनी लगेच आपली वस्त्र परिधान करायला सुरुवात केली. तर ही विचारांची ही मनाची तपस्या, की आपल्यामध्ये शुद्ध सात्विक भावना, कुठल्याही आकर्षण नाही, साधेपणा, शांतता, आजूबाजूच्या कुठल्याही परिस्थितीचा काय आहे किंवा काय आहे त्याच्यापेक्षा फक्त आणि फक्त भगवंताचा विचार ही आणि त्याच्याबद्दलचीच आस्था हा जो विचार आहे ही मनाची तपश्चर्या आहे. आता तपाचे पण प्रकार आहेत की सात्विक तप आता आपण बघूया. त्याच्यामध्ये पण 3 प्रकारचे विश्वास, श्रद्धा आहेत. तर श्रद्धया परया तप्तं तपः त्रिविधं नरै अफलाक्षिभिर्युक्तै सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषांकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग फळाची अपेक्षा नाही करणे किंवा आता आपल्याला माहिती आहे की निष्काम कर्म, निष्काम भक्ती हे जेव्हा आपण करतो आणि भगवंतावर विश्वास आहे, विहित कर्म म्हणून आपण जेव्हा करतो, तेव्हा ही सात्विक तप आहे किंवा ते सात्विक तप त्याला असं म्हणतात, की कुठलीही फळाची इच्छा नाही आणि आपल्याला गुरूंकडनं तो आपल्याला नामजप आलेला आहे किंवा गुरूंनी आपल्याला आज्ञा केलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण त्यांच्या आज्ञेचं पालन करतो आहोत. तेव्हा तो जो तप असतो तो सात्विक तप असतो. आणि मग पुढे म्हटलेलं आहे सत्कार मान पूजार्थ तपोदंभेन च एव यत् क्रियते तदिहं प्रोक्तम राजसम चलम अध्रुवम. हरे कृष्ण माताजी वाचताय. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते ते अनिश्चित तसे क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे सत्कार, मान व पूजा म्हणजे आपला काहीतरी वैयक्तिक स्वार्थ आहे आणि त्यासाठी आपण एखादं तप केलं जातं किंवा आता आपल्याला माहिती आहे अगदीच साधं उदाहरण म्हणजे आपल्या आजूबाजूचे असणारे गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव, की याने देणगी दिली, याने हे केलं, याने ते केलं, ते मोठमोठे फ्लेक्स, होर्डिंग्स जे लावलेले असतात. तर किंवा तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजाविधी केले जातात आणि मोठमोठे मग ते त्यांचे ढोल ताशे वाजून स्वागत केलं जातं आणि ते हे सगळं की काहीतरी वैयक्तिक स्वार्थ आहे आणि त्याच्यासाठी तो पूजाविधी आणि ते सगळं मान सन्मान तर हे सगळं क्षणिक देणारं आहे. तर हे जे आहे हे राजसिक तप आहे असं भगवंत म्हणत आहेत. आणि पुढे बघूया मूढग्राहेणात्मनो यत् पीडया क्रियते तपः प्रस्योत्सादनार्थ वातत सदुमारुतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्यांचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामसिक तप म्हटले गेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता जसं आपण मगाशी पाहिलं की नाही रावणाचं तपश्चर्या केली होती किंवा म्हणजे स्वतःच्या शरीराला, आत्म्याला, आत्म्यामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याला सगळ्यांना त्रास देऊन आणि उगाचच जे शास्त्रांमध्ये सुद्धा लिहिलेलं नाही पण मी कोणीतरी श्रेष्ठ आहे माझं सामर्थ्य दाखवण्यासाठी जे तप केले जाते, जे कष्ट देऊन तप केले जाते, तर हे आणि त्याच्यामुळे फक्त आणि फक्त आपण दुसऱ्याचं अहित चिंतणार आहोत किंवा अहित साधणार आहोत आणि ह्या हेतूने केले जाते ते तामसिक तप आहे. मग आता आपल्याला दान कर्म हा सुद्धा एक आपल्याला कर्म सांगितलेला आहे की नाही आणि मग त्या दानाचेही प्रकार आहेत. मग त्याच्यामध्ये आपण बघूया दातव्यम इति यद्दानं दीयते उपकारिणे देशे काले पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम. मग आता इथे म्हणता आहेत
कर्तव्यापोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी, स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान हे सात्विक दान म्हटले जाते. म्हणजे आपण सात्विक दान करताना सुद्धा आपल्यामध्ये नेहमी म्हटलं जातं उजव्या हाताचं दान डाव्या हाताला सुद्धा कळू नये, की आपण ते आपण दान असं करावं की जिथे आपल्याला कर्तव्य असं आपल्याला वाटलं पाहिजे की नाही आपण इथे आपण हे देऊ शकतो, आपण याच्यासाठी त्या हेतूने आपण दान केलं पाहिजे. त्याच्यानंतर मी याला दान करते म्हणजे हा मला परत काय देईल, याच्या बदल्यात मला काय मिळेल, याची फळाची अपेक्षा ठेवायची नाही. आणि परत ते योग्य स्थळ, योग्य वेळ अशी असली पाहिजे. इथे आपल्याला दिसतं आहे चित्रामध्ये ते की भगवद्गीतेचं दान करत आहेत, म्हणजे भगवद्गीता वाटप करत आहेत. म्हणजे आपल्याला आपल्याकडे ते ज्ञान आहे किंवा ज्ञान आहे म्हणण्यापेक्षा आपल्याला त्याची माहिती आहे. आपण ते वाचतो आहोत, आपण ते शिकतो आहोत. तर आपण अजून काही 4 लोकांना उत्स्फूर्त केलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे, त्यांना ते भगवद्गीता जी आहे, ती त्यांना दिली पाहिजे, की तुम्ही वाचा. तुम्ही त्यात काय लिहिलं आहे ते समजून घ्या. अशा पद्धतीने दान करणं किंवा आपल्या बरेच जणांना किंवा असं वेगवेगळ्या पद्धतीचं दान असतं. अन्नदान असतं वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये 24 तास अन्नदान असतं किंवा अन्नदान असतं. तर त्या किंवा कुठेतरी गोपालन असतं. तर ते वेगवेगळे असतात. काही ठिकाणी मंदिरं उभारण्यासाठी वगैरे दान हे केलं जातं, की तुम्ही त्याच्यासाठी दान करा आणि मग अशा पद्धतीने आपण दान केलं पाहिजे, की हे सात्विकी दानामध्ये की आपण भगवंतांच्या इच्छेने किंवा भगवंताच्या कृपेने आपल्याला ही नोकरी मिळालेली आहे. आपण छान उत्तम पद्धतीने पगार कमवतो आहोत. तर त्याच्यातला एक ठराविक वाटा हा आपण सत्कर्मासाठी आपण दान कर्म हे केलंच पाहिजे. आणि मग ते दान कशा पद्धतीचं असलं पाहिजे, की योग्य वेळी, स्थळी ते म्हणजे अशा पद्धतीने सात्विकी दान असलं पाहिजे. आता इथे आपल्याला हे उदाहरण आपण पुन्हा एकदा बघतो आहोत, की दशरथ राजांनी सुद्धा सढळ हाताने त्यांनी यज्ञ कर्म केलं होतं आणि त्याच्यातनं त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. पण जेव्हा पुत्रप्राप्ती झाली, त्यांचा जेव्हा नामकरण विधी करण्यात आला, तेव्हा त्यांनी सढळ हाताने भरभरून प्रजेला दान केलेलं आहे. यथाशक्ती त्यांनी दान केलेलं आहे. आता हा दानाचा दुसरा प्रकार आहे. यत्युप्रत्युपकारार्थ फलम उद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दानम राजसम स्मृतम. आता परंतु हे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते, ते दान राजसिक दान आहे. आता याच्याबद्दल मला तुम्हाला काही सांगायची गरजच नाही. ते चित्र जे आहे तेच इतकं सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे. तो मनुष्य दान करतो आहे, पण लगेच फोटो काढतो आहे. म्हणजे तो न्यूजपेपरमध्ये हल्ली न्यूजपेपरमध्ये पण द्यायची गरज नाही. लगेच WhatsApp, Facebook, Insta सगळीकडे लगेच सोशल मीडियावर अपलोड करून टाकायचं, की मी आज एवढं मोठं दान केलेलं आहे. म्हणजे मुळात काय सांगायचं काय, की कुठल्यातरी स्वार्थ हेतूने, स्वार्थी बुद्धीने, की फळाच्या इच्छेने आपण जे दान करतो आहोत, म्हणजे ज्याला आपण दान असं म्हणतो, तर असं कर्म करणं, तर हे जे राजसिक दान आहे. आपण 2 वर्षापूर्वी कोविडच्या काळामध्ये आपण हे पाहिलेलं आहे, की असे आपण बरेचसे प्रकार पाहिलेले आहेत, की लगेच त्याची न्यूज व्हायची, न्यूजपेपरमध्ये यायचं, टीव्हीवर यायचं, कुठल्यातरी सोशल मीडियावर यायचं, की यांनी अशा-अशा लोकांना एवढी-एवढी मदत केली, असं केलं, यांना दान केलं, त्यांना दान केलं. तर हे सगळं जे आहे हे राजसिक दान आहे. प्रसिद्धीसाठी केलेलं हे दान आहे. आणि तिसरा प्रकार जो आहे, अदेशकाले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते. असत्कृतम अवज्ञातम तत्ताम समुदाहृतम. मग अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेलं दान हे अज्ञानतेचंच आहे. मग कधी-कधी असं होतं, की बऱ्याच वेळा आता ह्या चित्रात पण आपल्याला दिसतं आहे, की याने लोकांकडे पैसे मागितले आणि त्याचा उपयोग त्याने काय केला, की तो व्यसन करतो आहे. तर व्यसनामध्ये त्याने पैसे गोळा करून त्याने तो व्यसन करतो आहे. तर हे तामसी पद्धतीचं दान आहे. हे चुकीचं हे किंवा हे अज्ञानतेचं ज्ञान आहे. म्हणून आपण दान करताना सुद्धा आपण योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीला दान दिलं पाहिजे. नाहीतर ते दान जे आहे हे
अज्ञानतेचं दान होतं असं इथे भगवंत सांगता आहेत. मग आता आपण हरी ओम तत्सत आपल्याला आता आपण बरेचसे श्लोक म्हणतो की श्री सुक्त असेल, गणपती अथर्व शीर्ष असेल किंवा बऱ्याच श्लोकांमध्ये हरी ओम तत्सत आणि ह्या शब्दापासून किंवा ह्या मंत्रापासून तिथे सुरुवात होते. बऱ्याच श्लोकांची सुरुवात असते. मग आता हे हरी ओम तत्सत म्हणजे काय आपण बघूया. सृष्टीच्या प्रारंभापासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. म्हणजे ब्रह्मदेवांची जेव्हा निर्मिती झाली आणि तेव्हा त्यांनी भगवंतांना त्यांच्या आनंदासाठी जेव्हा त्यांनी प्रसन्न करण्यासाठी त्यांनी ओम तत्सत ह्या शब्दांचा किंवा हा मंत्र उच्चारण केले. त्यानंतर वेद आले, त्यानंतर शास्त्र लिहिली गेली, त्यानंतर ऋषी मुनी आले. पण त्याच्या आधी जेव्हा ब्रह्मदेवांची निर्मिती झाली तेव्हा ओम तत्सत ह्या 3 शब्दांनी भगवंतांची पूजा अर्चा आराधना केली जात असे. मग अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान, तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. मग आता बरेचसे आपण मंत्रोच्चारण जे आहे किंवा आपण कुठलंही दान करतो मग किंवा आपण कुठल्या गोष्टीचा आपण त्याग करतो किंवा आपण कुठलीही तपस्या करण्यासाठी आपण संकल्प सोडतो, दान करण्यासाठी संकल्प सोडतो, कुठल्या एखादी गोष्टीचा आपण त्याग केलेला असतो मग त्याच्यासाठी आपण संकल्प सोडतो. तर हे सगळ्याची सुरुवात ओम पासून होते. ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टहम नाम. पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू, म्हणजे ओम म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून भगवान विष्णू नारायण भगवान श्रीकृष्ण यांच्याच अभिव्यक्ती किंवा यांचाच विस्तार जे विष्णू आहेत तर त्यांना आपण आवाहन करतो की जे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. मग तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. मग तत् ह्या शब्दाने जेव्हा आपण हे कर्म करतो म्हणजे त्याग, तपस्या, दान करतो तेव्हा काय होतं की आपण कर्म बंधनामध्ये अडकत नाही. तत् म्हणजे तत्त्वम असि म्हणजे हे तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जाते. म्हणजे हे कर्म मी तुला अर्पण केलेलं आहे. तत्त्वमसि म्हणजे तुला अर्पण केलेलं आहे. म्हणजे कर्मफळ सुद्धा भगवंताला अर्पण झालेलं आहे. ते कर्मच भगवंताला अर्पण झालेलं आहे. त्यामुळे त्याच्या बंधनामध्ये आपण अडकत नाही. मग सत या परमात्म्याचा नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यांच्या मध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असं म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असं म्हटलं जातं. म्हणजे सत हे जे आहे की हे आपण सद्विचार, सत आचार, सदाचार आपण म्हणतो की नाही म्हणजे सत्य परम सत्य शुद्ध असं कर्म जे आहे आस्तिक बुद्धीने केलेलं आहे. मग दुःखी एवं सौम्य सत हे जे आहे हे शाश्वत आहे. भगवंताच्या सेवेसाठी केलेलं कार्य आहे. अशा कृतीमध्ये कृती करणारा हा नेहमीच शाश्वत बनतो. त्याचे ते क्रियाकलापही शाश्वत होतात, नित्य होतात आणि क्रियाकलापांचे फायदेही शाश्वत असतात. मग आता आपण वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार जरी अ उ म या 3 अक्षरांच्या संयोगात दिव्य सामर्थ्य असते आणि जो ओंकाराचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू वेगळे नसल्याची जाणीव होते. हे आपण चैतन्य चरितामृत मधले आपण बघतो आहोत की 7व्या अध्यायामधल्या 128व्या श्लोकाचा इथे आपण अर्थ घेतो आहोत की ओम मध्ये 3 शब्द आहेत, 3 अक्षर आहेत अ उ म आणि मग त्याच्या संयोगाने ओंकार हा होतो. पण जो ओंकाराचा जप करतो त्याला ओंकार आणि भगवान विष्णू ह्यामध्ये कुठलाही फरक नाही याची त्याला जाणीव होते. मग अ उ म या 3 शब्दांच्या 3 अक्षरांचं आपल्याला इथे चैतन्य चरितामृत मधलंच अर्थ बघायचा आहे की
अ म्हणजे काय की अकारच्यते कृष्ण सर्व लोकैक नायक उकारच्यते राधा मकारो जीव वाचक. मग अकारच्यते कृष्ण म्हणजे अकार अ हा अक्षर जो आहे तो कोणाला सूचित करतो तर तो भगवान श्रीकृष्ण यांना सूचित करतो, जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. सर्व लोकैक नायक म्हणजे सर्व जीव ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक सृष्टी यांचा स्वामी आहे. उकार उकार हे अक्षर श्रीमती राधा राणी कृष्णांची आनंद शक्ती जी आहे, कृष्णांची जी शक्ती आहे, परमशक्ती जी आहे, तर त्यांची श्रीमती राधा त्यांना हा उकार जो आहे तो उच्चार ते अक्षर त्यांना सूचित करतं. आणि म सगळ्यात शेवटी अ उ म मधला मकार जो आहे तो सजीवांना जीवांना सूचित करतो, म्हणजे आपल्यासारख्या सजीवांना प्राणीमात्रांना जीवसृष्टीला म जो आहे तो सूचित करतो. आणि मग त्याच्यानंतर भगवंत म्हणत आहेत, हे पार्था अर्थात पृथापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होत ना परलोकात. म्हणजे जिथे श्रद्धा नाही, भाव नाही, विश्वास नाही, त्यामुळे असं आपण कुठलीही कृती केली, कार्य केलं तर त्याचं फळ ना इहलोकात म्हणजे ना इथे पृथ्वी लोकावर मिळतं ना परलोकात ना आपल्याला भगवत धामामध्ये जाण्यासाठी मिळतं. तर त्याचा आपल्याला ते कर्म जे आहे ते व्यर्थच होतो. आणि मग इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं की श्रद्धात्रय विभाग योग म्हणजे श्रद्धेचे विश्वासाचे आपण प्रकार पाहिले आणि अर्जुनाचे प्रश्न होते आणि त्याच्यावर भगवंतांनी दिलेली उत्तरं की श्रद्धा आणि उपासना तीन पद्धतीची कशी असते, तीन पद्धतीचे पदार्थ कसे असतात, यज्ञ 3 प्रकारात मोडले जाते, तपस्यांचे 3 प्रकार आहेत, दानाचे 3 प्रकार आहेत आणि सगळ्यात शेवटी ओम तत्सत ह्या मंत्राचा आपण अर्थ जाणून घेतला. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे.